सुरुवात करूया अध्ययन वर्गाला. आणि एक मिनिट, तुम्हाला सगळ्यांना आता म्यूट ठेवलेला आहे. तर अध्ययन वर्गाच्या शेवटी आपण सगळ्यांना अनम्यूट करता येईल आणि सगळ्यांना जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकाल. आणि सगळ्यांना जे काही तुमच्या प्रश्नांची सगळ्या प्रश्नांचं निरसन केलं जाईल आणि सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तरं मिळतील. फक्त थोडा वेळ द्या आणि हे जे उद्घाटन वर्गाचा जो काही आजचा संक्षिप्त याच्यामध्ये तुम्हाला जी माहिती द्यायची आहे ती जाणून घ्या, की जेणेकरून पुढचे 18 दिवस तुम्हाला कुठलाही काही टेक्निकल किंवा कुठलेही काही इश्यूज आले तरी ते तुम्हाला पूर्णपणे त्याच्यावरती उत्तर मिळेल, रिझोल्युशन होईल, त्या सगळ्याचं रिझॉल्व्ह केले जातील ते सगळे इश्यूज. आणि जरी ही स्लाइड्स आजच्या या फक्त ओरिएंटेशन डेच्या स्लाइड्स ह्या इंग्लिशमध्ये आहेत तरी प्रत्येक शब्द मी तुमच्याशी मराठीतच बोलणार आहे, तोच प्रयत्न असेल. तर अशा या उद्घाटन वर्गाला आपण सुरू करूया. त्याआधी सगळ्यात आधी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे या मंदिराचे अध्यक्ष आहेत इस्कॉन मँगलोर, ज्यांच्यातर्फे हा उपक्रम सुरू झालेला आहे, त्या इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष श्री नामनिष्ठ गुरु आमचे शिक्षा गुरु त्यांना साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम. आजची गुरुपौर्णिमेचा हा सुंदर दिवस आहे आणि म्हणूनच मी कुठल्याही परिस्थितीत म्हटलं की उद्घाटन वर्ग तरी सुरू करायचाच, म्हणून मी माताजींना म्हटलं की हा वर्ग मी घेईन आणि आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपला हा वर्ग सुरू होतो आहे. असे उत्तम गुरु जे आपल्याला समोर दिसत आहेत, भगवंत तर आपले ज्या भगवद्गीतेला तुम्ही जाणायला आलेली आहात आणि त्या उत्तम गुरुचं मार्गदर्शन ज्या अर्जुनाला मिळालेलं आहे ते प्रत्यक्ष ऋषिकेश, प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून आलेला हा उपदेश तुम्ही इथे ऐकण्यासाठी आलेला आहात आणि त्याचाच हा अध्ययन वर्ग पुढे होणार आहे. तर काय असणार आहे हा अध्ययन वर्ग आणि कशा प्रकारे काय स्वरूप असणार आहे त्याचं, तर थोडक्यात त्याच्याबद्दल जाणलं जाणार आहे. पण त्याच्या आधी थोडंसं तुमच्याशी संवाद साधेन 1-5 मिनिटं. तर आपल्याला समोर दिसत आहेत ते श्री श्री भक्ती वेदांत एसी भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद, स्वामी श्रीला प्रभुपाद हे आहेत. आणि इस्कॉन, मग मी तुम्हाला विचारू इच्छित की तुम्ही ज्या उपक्रमासाठी इथे आलेले आहात आणि ज्या इस्कॉन तर्फे आला आहात, तर काही कल्पना आहे का इस्कॉन म्हणजे काय? चॅटमध्ये सांगू शकेल, कारण मी कुणालाही अनम्यूट करू शकत नाही, आवाज आदळतील सगळ्यांचे, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्यूटच ठेवणार आहे. पण तुम्ही चॅटमध्ये मला उत्तर देऊ शकलात तर खूप आनंद आहे. इस्कॉन या संदर्भात काही कल्पना आहे का, काही माहिती आहे का? थोडा संवाद साधण्यासाठी कुठलाही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, प्रिया माताजींना माहिती नाहीये, हरकत नाही. अजून कोणाला काही कल्पना आहे का याविषयी? काही हरकत नाही, तुम्ही सर्वजण इथे आलेले आहात, हरकत नाही. ओके, भूषण प्रभूजी तुम्हाला माहिती आहे, ओके. बाकी हरकत नाही, नो सॉरी, काहीही कोणी सॉरी म्हणायचं नाही. तर त्यामुळे हरकत नाही, जर माहिती नसेल तर मी इथे सांगायला आहे, त्यासाठीच आहोत. कीर्ती माताजींना माहिती आहे, गुड. इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस, येस, अगदी खूप छान. कोणी प्रभूजींनी का माताजींनी हे उत्तर दिलेलं आहे. अश्लेषा माताजींनी सांगितलेलं आहे, खूप छान माताजी, हरे कृष्ण, खूप छान, खूप आनंद आहे. कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, मी फक्त एक संवाद साधावा यासाठी तुम्हाला हा प्रश्न विचारला, बाकी कुठलंही त्याच्या मागचं कारण नाहीये. तर इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस म्हणजे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना, आणि याची निर्मिती केलेली आहे प्रत्यक्ष श्रीला प्रभुपादांनी, जे आपल्या समोर आहेत क्षेत्रामध्ये. हे प्रत्यक्ष संस्थापक आहेत या संस्थेचे, की ज्यांनी 1966 साली ही संघटना निर्माण केली. दुर्दैवाने सांगायला लागतंय की ही पहिली संघटना अमेरिकेमध्ये, न्यूयॉर्कमध्ये सुरू झालेली आहे. कारण दुर्दैवाने आपल्या भारतामध्ये ज्याला प्रतिसाद मिळाला नाही, कारण प्रभुपादांनी सगळे प्रयत्न केले. प्रभुपाद वृंदावनामध्ये होते, अनेक पुस्तकं लिहिली, ग्रंथ लिहिले, भागवत लिहिलं, त्याच्या प्रती काढल्या, त्या छपाई केल्या, परंतु त्यानंतर त्यांच्या गुरूंच्या आज्ञेवरून त्यांनी
परदेशामध्ये जाऊन सुद्धा कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. आणि या कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठीच त्यांनी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटना याची निर्मिती केलेली आहे. अशा प्रभुपादांविषयी आपण थोडं जाणून घेऊया. अभय डे असं त्यांचं नाव आहे आणि 1896 साली यांचा जन्म झालेला आहे. असे श्रीला प्रभुपाद. मोहन डे यांच्या वडिलांचं नाव. अशा डे या कुटुंबामध्ये, अशा सनातन आणि संस्कारी कुटुंबामध्ये प्रभुपादांचा जन्म झालेला आहे. वयाच्या 5व्या वर्षापासून ज्यांनी कृष्ण भावना मनामध्ये रुजवलेली होती असे प्रभुपाद, की ज्यांनी जगन्नाथ रथयात्रेची आपल्या वडिलांकडे हट्ट केला आणि तिथे कृष्णाचं मंदिर होतं असतं, वडील कृष्णाची पूजा करायचेच, त्या सगळ्या गोष्टींना अनुसरून प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षी जगन्नाथ रथयात्रा साजरी केली, ती सुद्धा आपल्या सवंगड्यांबरोबर. तसा रथ त्यांच्या वडिलांनी तयार करून घेतला आणि त्याप्रमाणे श्री श्री राधा गोविंद आणि या प्रत्यक्ष भगवंतांची ही रथयात्रा काढलेली आहे, जगन्नाथाची रथयात्रा. प्रभुपादांनी वयाच्या 5व्या वर्षी ती रथयात्रा आपल्या सवंगड्यांबरोबर साजरी केली. अनेक स्त्रियांनी, माताजींनी, प्रभूजींनी पुढे येऊन मग अनेक कीर्तनं झाली, त्यानंतर अनेक मिष्टान्न तयार केली गेली, ज्याचा नैवेद्य भोग दाखवला गेला. असे श्रीला प्रभुपाद, ज्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती महाराज जे आपल्याला दिसत आहेत चित्रामध्ये, 1922 साली ते प्रभुपादांना भेटले आणि त्यानंतर त्यांनी दीक्षा घेतलेली 1932 साली आणि त्यानंतर त्यांनी 1959 साली संन्यास घेतलेला आहे प्रभुपादांनी. त्याच्याही मध्ये त्यांनी अनेक संस्था स्थापन केल्या आणि त्यांनी कृष्ण भावना ही प्रत्येकाच्या मनात ते रुजवत राहिले, वेगवेगळ्या माध्यमातून रुजवत राहिले. की ते वृंदावनात राहिले होते, त्यानंतर कधी संन्यास घेतल्यानंतर, पण त्याच्या आधी अनेक सभा घेतल्या, अनेक सनातन वर्ग घेतले, संस्कारी आणि सत्संगाचे वर्ग घेतले, की ज्या माध्यमातून त्यांनी कृष्ण भावना प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा श्रीला प्रभुपादांनी 1965 साली परदेशी गमन केलेलं आहे. कारण ज्या गुरूंच्या आज्ञेवरून, मग ज्यानंतर ज्यांनी दीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा गुरु, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना प्रसारित करण्याची ही संघटना नंतर आली, परंतु हा प्रसार असा चालू राहिलेला आहे. आणि त्यासाठी मग त्यांच्या गुरूंनी आज्ञा केलेली आहे, फक्त भारतातच नव्हे तर तू पूर्ण पृथ्वीतला म्हणजे परदेशामध्ये जाऊन सुद्धा तू या कृष्ण भावनेचा प्रसार करावास अशी माझी इच्छा आहे. आणि अशा आपल्या गुरूंच्या आज्ञेला शिरसावन्न मानून प्रभुपाद 1965 साली रवाना झालेले आहेत न्यूयॉर्कला. जलदूत या शिप वरून आपल्याला दिसतंय, या नौकेतून त्यांनी प्रवास केलेला आहे. 3 महिने असे काहीतरी प्रवास करत होते आणि त्या प्रवासामध्ये अनेक दुःखांना त्यांनी, अनेक संकटांना रादर त्यांनी तोंड दिलेलं आहे. त्यांना हृदयविकाराचे झटके आलेले आहेत. वातावरण आणि जे काही हवामान तिथे तयार झालेलं होतं, कारण कुठलीही प्रकारची सुविधा नव्हती आणि खिशामध्ये फक्त 40 रुपये होते, पण मनामध्ये काय होती? दृढ भावना, कृष्ण भावना मनामध्ये होती आणि कृष्णाला बरोबर घेऊन आणि असे कुठल्याही प्रकारचं मनामध्ये कुठलाही किंतु न बाळगता त्यांनी परदेशासाठी गमन केलेलं आहे. आणि 1966 साली त्यांनी आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेची निर्मिती केलेली आहे न्यूयॉर्कमध्ये. मग ज्या क्षणी ते परदेशामध्ये जाऊन पोहोचले, तिथे कोणी नव्हतं हो, तिथे कुठे कोणी रिसीव्ह करायला नव्हतं किंवा कोणी नाही, कारण तिथे प्रभुपाद फक्त एकटे होते, ज्यांनी एकट्यांनी हा प्रवास सुरू केलेला आहे. पण कृष्ण मनामध्ये होता आणि ती कृष्ण भावना मनामध्ये अगदी दृढ होती आणि ती दृढ पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवायची होती. सगळ्यांना आवाज येतोय का माझा? डू नॉट साऊंड. येस, काहीतरी मला प्रॉब्लेम वाटतोय. माझा आवाज येतोय? येस. अश्लेषा माताजींना येतोय. संजना माताजी आल्या आहेत का आपल्या बरोबर? आपल्या बरोबर आपले को होस्ट पण असतील. येस येस माताजी. हरे कृष्ण संजना माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आपल्या बरोबर आपल्या संजना माताजी आहेत. आणि जसं मी म्हटलं की इस्कॉनच्या या पूर्ण टीमला सादर प्रणाम. जो मी सुरुवात केलेली आहे त्या इस्कॉनच्या पूर्ण टीम म्हणजे आमची ही सगळी टीम आहे. आणि जसं मी म्हटलं की तुमच्या अध्ययन शिक्षिका उद्यापासून ललिता माणी माताजी असतील, त्यांच्या बरोबर को होस्ट असतील त्या संजना माताजी असतील. त्यानंतर रोज अध्यायाचं पठण होणार आहे प्रत्येक दिवशी
अध्यायाच्या सुरुवातीला 2:15 वाजता सगळ्यांनी जॉईन व्हायचा प्रयत्न करा आणि त्यावेळेला अध्यायाचं पठण केलं जाईल, पूर्ण अध्याय वाचला जाईल. आपल्याबरोबर वृषाली कुलकर्णी माताजी असतील, त्या प्रत्येक वेळी अध्यायाचं रोज प्रत्येक अध्यायाचं वाचन करणार आहेत. आणि त्यानंतर संजना माताजी या को-होस्ट असतील ललिता माताजींबरोबर, ज्या अनुवाद वाचन करतील आणि ज्या पूर्ण सहकार्य करतील, त्यांना हा वर्ग पूर्ण 18 दिवस चालवण्यासाठी अशी ही सगळी टीम आहे. जसं मी म्हटलं की एक ना अनेक अध्ययन शिक्षिका म्हणून आम्ही समोर येतोय, पण बिहाइंड द म्हणतात ना, बॅकग्राऊंडला मॅडम नो साऊंड. संजना माताजी काय प्रॉब्लेम येतोय? नाही माताजी, तुमचा आवाज एकदम व्यवस्थित आहे. काय व्यवस्थित आहे. मग कुणाचं तरी इंटरनेट इश्यू असतील, मला वाटतं 1-2 जणांनाच येत नाहीयेत आवाज. तर त्यांना प्लीज गाईड करा आणि त्यांना मे बी काही नेट इश्यूज असतील माताजी. तर जसं मी म्हटलं तशी ही को-होस्ट ऍडमिन प्राची गायकवाड माताजी आपल्या बरोबर असतील. त्या तुमच्या पूर्ण ग्रुप तुमचा हँडल करतील आणि रोज तुम्हाला जी क्लासची लिंक पाठवली जाते, जे काही कम्युनिकेशन, जो काही संपर्क साधायचा असेल, तो प्राची माताजी तुमच्याशी साधतील आणि तुम्ही प्राची माताजींबरोबर संपर्क साधू शकता. नाहीतर मी सुपर ऍडमिन तुमच्या ग्रुपवर असेनच आणि तुम्ही माझ्याशीही कधीही संपर्क साधू शकता. बऱ्याच डिवोटीजनी ऑलरेडी बरेच मेसेजेस पाठवले होते. तुम्हाला कुठल्याही प्रकारची काहीही गरज भासल्यास, काही मदत भासल्यास तुम्ही मला, प्राची माताजींना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला सगळी माहिती मिळू शकेल. त्यामुळे कुठलीही काळजी करू नका. तुम्हाला आजच्या दिवसापासून ते 18 अध्याय पूर्ण होईपर्यंत सर्व प्रकारची मदत केली जाईल आणि तुम्हाला प्रत्येक अध्ययन वर्ग अतिशय सुंदर पद्धतीने तुमच्यापर्यंत ते ज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. तर थोडासा मध्ये हा ब्रेक घेतला माताजी आल्यानंतर आणि म्हणून तुम्हाला थोडंसं ती बॅकग्राऊंड द्यायला. तर प्रभुपादांबद्दल आपण जाणत होतो आणि अशा या प्रभुपादांनी मग हे संकीर्तन चालू केलं आणि ज्यांनी मग ज्या बॉस्टनमध्ये गेले आणि त्यानंतर न्यूयॉर्कमध्ये त्यांनी ही आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनाभावित संघटनेची निर्मिती केलेली आहे. काही ठराविक काही तरुणांना त्यांनी हाताशी घेतलं. त्यानंतर तिथे कीर्तन, ज्या परदेशामध्ये हो, जिथे कृष्ण माहिती नाही, जिथे महाभारत काय आहे, मग तुम्हाला पुढचा पहिला अध्याय सांगण्याच्या आधी माताजी नक्कीच तुम्हाला महाभारताविषयी पार्श्वभूमी देतीलच. अशा या महाभारताचं युद्ध हे कुरुक्षेत्रावर झालं, ज्या कुरुक्षेत्रावर भगवंतांनी अर्जुनाला हा उपदेश केलेला आहे. या कशाचीही कुठलीही कल्पना नसताना जिथे सुरुवातीपासून सगळं ज्ञान ज्यांना द्यायचं होतं, त्यांनी प्रभुपादांवर पूर्ण विश्वास टाकलेला आहे. कारण गुरु आपण म्हणतो ना, तर तेच तुम्ही गीतेमध्ये जाणणार आहात की गुरु, साधू आणि शास्त्र याला जाणून, याला पडताळून जे ज्ञान घेतलं जातं, ते ज्ञान तुम्ही घेणार आहात आणि ते गुरु परंपरेतूनच आलेलं आहे. आणि अशा या प्रभुपादांकडून ही भगवद्गीता जशी आहे तशी या भगवद्गीतेचं अध्ययन होणार आहे, ज्यांनी या संघटनेची निर्मिती केलेली आहे. तर अशा या अनेक संघटनेची अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. बॅक टू गॉडहेड मॅगझिन सुरू केलेलं होतं. त्यांना गुरूंचा आदेश होता की तू पुस्तकं लिही आणि छापत जा. आणि या पुस्तकांमार्फत, म्हणूनच प्रभुपादांची जी काही पुस्तकं, प्रभुपाद म्हणतात की मी आहे तुमच्या बरोबर, मी पुस्तकांमधनं आहे. प्रभुपाद कुठेही गेलेले नाहीयेत आणि प्रभुपादांची वाणी आणि प्रभुपादांच्या पुस्तकांबरोबर, ते पुस्तकांमधून ते आपल्या बरोबर आहेत. आणि अशा या गुरूंचा अत्यंत सुंदर असा उपदेश आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि ही जशी आहे तशी भगवद्गीता आपल्याला त्याचं ज्ञान करून देणार आहे. अशा श्रीला प्रभुपादांविषयी आपण थोडं जाणलंय आणि तुम्हाला पहिल्या अध्यायामध्ये सुद्धा याविषयी काही माहिती दिली जाईल. तर असे हे अशा श्री श्री राधा गोविंद यांचं हे मंदिर आहे. इस्कॉन मँगलोरचं हे मंदिर आहे, ज्याचे अध्यक्ष मी म्हटलं, ज्याची पुढे माहिती येणार आहे. नामनिष्ठ प्रभूजींबद्दलही आपण थोडं जाणून घेऊ. आणि या मंदिरातल्या मूर्ती आहेत, ज्या रोज तुम्हाला तुमच्या ग्रुपवरती पण पाठवल्या जातात आणि सुंदर अशी सजावट केली जाते रोज. असं हे भगवंतांचं सुरेख दर्शन घेऊन अगदी डोळ्याचं पारणं फिटतं आणि तृप्त होतं आपलं मन. अशा या भगवंतांचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे जाऊया. श्री श्री राधा गोविंदांचा आशीर्वाद घेऊन पुढे जाऊया. आणि प्रभुपादांनी जे काही मंदिरं स्थापन केली, जी इस्कॉन टेम्पल स्थापन केली, तर ती अमेरिकेमध्ये केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला कळेल की युके मध्ये केलेलं आहे. त्यानंतर युक्रेन, जिथे युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाली होती, तिथे इस्कॉन या संघटनेने अतिशय मोलाची अशी मदत केलेली आहे अन्नदानाचं. मग इस्कॉन अन्नदानासाठी खूप प्रसिद्ध आहे, कारण प्रभुपादांची अशी आज्ञा असायची की पुढच्या 10 किलोमीटरमध्ये कोणीही उपाशी राहता कामा नये, कोणीही भीक मागता कामा नये. आणि म्हणूनच असे उपाशी नाही तर अन्नदान हे इस्कॉन मध्ये 24 तास त्रिकाळ हे अन्नदान चालू होतं. कोणीही तिथून तसाच परत जात नाही. आणि अशा या इस्कॉनचं हे
जसं आपण ऐकतो सत्संगामध्ये, गुरुद्वारांमध्ये जसं जसं वेगवेगळ्या प्रकारचा महाप्रसाद दिला जातो, त्या लंगर जसा दिला जातं, तसंच इस्कॉनमध्ये हा महाप्रसादाचा वाटप केला जातो आणि भगवंताला जो नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य ग्रहण केला जातो. असे हे श्री श्री राधा गोविंद यांचं दर्शन घेऊया. हे मंदिर आहे साऊथ आफ्रिकेमध्ये, डर्बनमध्ये आहे. मायापूर ही राजधानी मानली जाते जी इस्कॉनची, आणि जिथे पूर्ण आपण म्हणू की जो अभ्यासक्रम आपण करणार आहात त्याविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि मायापूर या ठिकाणी प्रत्यक्ष जयपताका स्वामी महाराज, जे आता पुढे या गुरुपरंपरेतून प्रभुपादांनंतर जी गुरुपरंपरा ज्यांनी आणली आहे ते आता प्रत्यक्ष जयपताका स्वामी महाराज आहेत, ते मायापूरला असतात. आणि अशिया या मायापूरमध्ये अनेक इस्कॉनची ही अगदी राजधानी म्हटली जाते आणि इथे अनेक गोष्टी या उगम झालेला आहे त्याचा. आणि हा अभ्यास असाच पुढे, आध्यात्मिक प्रवास हा असाच पुढे सगळीकडे चालू ठेवलेला आहे. मग प्रभुपादांनी अनेक 24-25 कंट्रीज मधनं, देशांमधनं प्रवास केलेला आहे. अशा या निरनिराळ्या देशांमध्ये आपल्याला दिसतंय. मग जसं तुम्हाला थोड्या इस्कॉनची जशी माहिती दिली तसं प्रभुपादांनी भरपूर प्रवास केलेले आहेत आणि त्यांनी जिकडे तिकडे कृष्ण भावना प्रसारित करण्याचा हा त्यांचा प्रयत्न केलेला आहे. असं हे इस्कॉनचं मँगलोरचं इस्कॉन मंदिर आहे, श्री श्री राधा गोविंद. मग प्रत्येक ठिकाणी आपल्याला जसं जुहूचं आपल्या मुंबईमध्ये मंदिर आहे श्री राधा रासविहारी मंदिर, मग राधा आणि त्याच्याबरोबर कृष्णाची अनेक नावं, असं हे भगवंतांचं मंदिर जे आहे, राधा कृष्ण, राधा गोविंद, राधा रासविहारी, राधा केशव, असे निरनिराळे अशी ही मंदिरं आहेत. आणि रुक्मिणी केशव अशी अजून काही मंदिरं बांधलेली आहेत. तर तसे हे श्रीला प्रभुपादही आपल्याला चित्रात दिसत आहेत. या मंदिरामधलीच ही मूर्ती आहे ज्यांना आपण दंडवत फेरूया. श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. आणि ज्या नामनिष्ठ प्रभूजींबद्दल मी सांगत होती, जे इस्कॉनचे अध्यक्ष आहेत, इस्कॉन मँगलोरचे, ते सगळ्यांचे शिक्षागुरु, आणि त्यांच्याच माध्यमातून आज हा जो उपक्रम चालू आहे 2020 साली, ज्या अत्यंत भयानक अशा परिस्थितीला आपण सगळ्यांनी 3 वर्ष तोंड दिलेलं आहे, 20, 21, 22, 23, जवळजवळ 23 ला आता ते संपत आलेलं आहे. आणि पूर्ण त्याचं निराकरण म्हणतो ना, अगदी तो जो करोना नावाचा जो शत्रू आणि जो काही या पृथ्वी तलावरती आलेला होता, तसा तो हळूहळू इरॅडिकेशन झालेला आहे आणि तो व्हायरस हळूहळू गेलेला आहे. तर त्याप्रमाणे आपण या कोविडच्या काळामध्ये प्रभुपादांची ही भगवद्गीतेचं हे जे ज्ञान आहे, जशी आहे तशी, हे गीतेचं ज्ञान प्रत्येकापर्यंत पोहोचावं यासाठी नामनिष्ठ प्रभूजींनी हा जो उपक्रम ऑनलाईन या माध्यमातून ग्लोबली, म्हणजे परदेशामध्ये सुद्धा हा त्यांच्या वेळा साधून हा उपक्रम राबवला जातो. आणि नामनिष्ठ प्रभूजींनी या सगळ्या स्लाइड्स बनवलेल्या आहेत की ज्या अक्षरशः बोलतात. त्या स्लाइड्स जे काही तुम्ही अध्ययन वर्गामध्ये प्रत्येक अध्यायाच्या ज्या स्लाइड्स बघतील, मग त्याच्यावरचे अनुवाद माताजी वाचत असतील, जे संस्कृत श्लोक दिलेले असतील आणि त्याच्याबरोबर जे चित्र स्वरूपामध्ये तुम्हाला सांगितलं जाईल, ते अत्यंत सुंदर प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि ते नामनिष्ठ प्रभूजींच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सर्वजण हा प्रयत्न करत आहोत. प्रामाणिक प्रयत्न तुमच्यापर्यंत हा ज्ञान पोहोचवण्याचे आहेत. प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभू हे IIT कानपूर मधनं बीटेक केलेलं आहे त्यांनी, पण त्यांनी 2000 नंतर स्वतःला पूर्णपणे इस्कॉनमध्ये ते सामील झालेले आहेत. त्यांनी पूर्ण झोकून दिलेलं आहे या कृष्ण भावनेमध्ये आणि कृष्णाच्या सेवेमध्ये स्वतःला. ती वेबसाईट दिसती आपल्याला. अशा या भगवद्गीतेचं जे ज्ञान तुम्ही जाणणार आहात. मग भगवद्गीता काय हो? भगवद्गीता अतिशय सखोल असं हे ज्ञान आहे. आणि अनेक महात्म्यांनी सांगितलेलं आहे, जसं याला आध्यात्मिक डिक्शनरी म्हटलंय, कारण याच्यामध्ये सगळ्याची प्रश्न उत्तरं तुम्हाला मिळतील. म्हणजे महात्मा गांधींनी सांगितलेलं आहे, आईन्स्टाईननी सांगितलेलं आहे की जेव्हा मी ही भगवद्गीता वाचली तेव्हा एव्हरीथिंग, म्हणजे मला इतकं सगळं की सगळं सुपरफ्ल्युअस आहे. आणि भगवंतांनी ही जी सृष्टी बनवलेली आहे ही अत्यंत अत्यंत म्हणजे गॉड क्रिएटेड ही सगळं युनिव्हर्स आहे, हे अत्यंत अप्रतिम आणि अत्यंत अद्भुत असं आहे. आणि अशी सगळी निर्मिती आहे भगवंतांची. ही भौतिक निर्मिती भगवंतांची आणि आध्यात्मिक निर्मिती ही भगवंतांचीच आहे. आणि अशा या सखोल अशा ज्ञानातून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. मग आता तुम्ही म्हणाल की हीच भगवद्गीता का? कारण बऱ्याच आपण बाजारामध्ये अनेक भगवद्गीता बघतो आणि आपण बऱ्याच भगवद्गीतेविषयी जाणतो. मग गीता परिवारची आहे, गीता प्रेस. भगवद्गीता ही गीता आहे, परंतु जे ज्ञान गुरु परंपरेतून आलेलं आहे, जी शृंखला आपण म्हणतो, आज गुरुपौर्णिमा आहे
आणि त्याला म्हणूनच गुरूंना स्मरून हे ज्ञान आपण घेतो. या गुरु परंपरेतून प्रत्यक्ष भगवंतांपासून आलेलं हे ज्ञान. आणि म्हणूनच हा भगवंतांपासून आलेला हा उपदेश, त्यानंतर ब्रह्मा, नारद मुनी, व्यास मुनी आणि त्यानंतर जे सगळे गुरु संप्रदाय, गुरु परंपरा आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून हा उपदेश आपल्यापर्यंत आलेला आहे. आणि जे आपल्याला श्रीला प्रभुपाद दिसत आहेत तेथपर्यंत, आणि अशा प्रकारे भगवंतांपासून ते श्रीला प्रभुपादांपर्यंत या गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत आलेला हा उपदेश आहे. आणि म्हणून हीच भगवद्गीता का? आणि म्हणून ही कुठल्याही प्रकारे शृंखला न तोडता, मग जसं एखादी फोनची वायर असेल आणि फोन चार्जिंगला लावला असेल, तर तो चार्जिंगला असलेला फोनची जर थोडीशी जरी कुठेतरी डिस्कनेक्ट झालेली वायर असेल, तर ती पूर्णपणे तो फोन चार्ज केला जाणार नाही, कारण कुठेतरी ती प्रवाह खंडित होईल. म्हणून हा कुठल्याही प्रकारे खंडित न होता तुमच्यापर्यंत पूर्णपणे आलेला हा उपदेश आहे. आणि म्हणूनच त्याला म्हटलेलं की असंखलित असा हा न खंडित होणारा, अखंडित असा हा ज्ञानाचा प्रवाह गुरु परंपरेतून तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. अत्यंत खोल आहे भगवद्गीता, अत्यंत खोल आहे, सखोल ज्ञान आहे. मी स्वतः सुद्धा 5व्या टप्प्यावरती अजूनही, मग इतर उपनिषदांबरोबर भगवद्गीता सुद्धा अजूनही इन डेप्थ तुम्ही इतकं शिकू शकता. आणि तुम्हाला त्याच टप्प्यावरती तयार करण्यासाठी या 18 दिवसाच्या उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. कारण 18 दिवसात भगवद्गीता सांगणं हे खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. आणि ते शिवधनुष्य पेललंय नामनिष्ठ प्रभूजींनी, परंतु त्यांनी ते इतकं सुंदरपणे आणि इतकं यशस्वीपणे पेललेलं आहे की त्यांनी खूप सुरेख प्रकारे हा उपदेश भगवंतांच्याच कृपेने हा उपदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय. कारण एक कुठेतरी सिस्टमॅटिक स्टडी आलेला आहे. आणि 18 दिवसामध्ये भगवंत आणि अर्जुन यांच्यामध्ये जो काही संवाद झालेला आहे, तो संवाद तुमच्यापर्यंत, त्या संवादांची जी विचारधारा आहे आणि भगवंतांनी जे ज्ञान दिलंय, त्या ज्ञानाचा प्रवाह अध्याय 2 पासून अध्याय 1 मध्ये तुम्हाला भगवंत नाही सांगत आहेत. भगवंत शिष्याकडून सगळं जाणून घेत आहेत, अर्जुनाकडून. आणि दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी या उपदेशाला सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या अध्यायापासून ते 18व्या अध्यायापर्यंत ही विचारधारा आणि हा उपदेशाचा प्रवाह अखंडित चालू राहतो. आणि तोच प्रवाह तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे आमचा, आणि तो तुम्ही मानून घ्यावा. आणि म्हणून 18 दिवसामध्ये प्रत्येक श्लोक तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप कठीण आहे. परंतु हे सांगायला खूप आनंद होईल की या 18 दिवसानंतर तुम्ही दुसऱ्या टप्प्यावरती जेव्हा याल, तेव्हा तुम्ही अजून सखोल भगवद्गीता शिकाल, जिथे प्रत्येक श्लोकाला जाणलं जाईल. आणि म्हणून हाच उद्देश आहे की तुम्हाला या 18 दिवसामध्ये त्यासाठी तयार करणं, की त्या सखोल ज्ञानासाठी तुम्हाला तयार करणं, हाच एकमेव उद्देश आहे. कशा प्रकारे असणार आहे या अध्यायांवर्ग? रोज 1 तास असेल. रोज 1 तास एक वर्ग, एक अध्याय घेतला जाईल आणि त्याचे जे काही सार आहे त्या अध्यायाचं ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. आणि तुमच्या मनातले सगळे जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरं दिली जातील, सगळ्याचं निराकरण केलं जाईल. आणि त्यासाठी तुम्हाला थोडं थांबायला लागेल. कारण काय होतं की क्लास चालू असताना कुणालाही अनम्यूट करता येत नाही, कारण एकमेकांचे आवाज, मी तुम्हाला काय सांगितलं ते कळणार नाही, तुम्ही मला काय विचारता हेही कळणार नाही. आणि तोच प्रयत्न ललिता माताजींचा सुद्धा असेल. त्याप्रमाणे तुम्ही सहकार्य कराल अशी मी अपेक्षा करते. त्याचबरोबर तुम्हाला डेली क्विज असेल. आणि हे क्विज काय आहे तर त्याविषयी प्राची माताजी तुम्हाला सुंदर प्रकारे एक व्हिडिओ देतील आणि त्या क्विजची लिंक देतील. तो व्हिडिओ तुम्ही नीट प्रकारे बघा, त्या क्विजच्या लिंकवर जाऊन एनरोल करा. आणि तिथे तुम्हाला प्रत्येक अध्यायासाठी प्रश्नावली असेल. कुणालाही बंधन नाहीये ते सोडवण्याचं, पण तुम्हाला पहिला अध्याय, प्रत्येक अध्याय शिकल्यानंतर त्याची एक उजळणी होण्याच्या दृष्टीने ती प्रश्नावली सोडवणं खूप सोपं जाईल. आणि तुम्हाला एक कुठेतरी तुमची रिव्हिजन होईल आपोआप, म्हणून तो प्रयत्न आहे. आणि त्यानंतर 18 दिवसांनंतर जेव्हा 18 अध्यायांची प्रश्नावली सोडवाल, तेव्हा तुम्हाला तुमच्या संग्रही ठेवण्यासाठी एक छान ऑनलाईन सर्टिफिकेट सुद्धा मिळेल. जे क्विज सोडवतील त्यांना हे सर्टिफिकेट नक्की मिळेल. मग कुणालाही बंधन नाहीये, सक्ती नाहीये, तुमची इच्छा. पण तुम्हाला जर सर्टिफिकेट हवं असेल, तुम्हाला ती उजळणी आणि तुम्हाला तो अध्याय पूर्णपणे जाणून घेण्याच्या दृष्टीने नक्कीच ते तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. मग भगवद्गीता हा श्रद्धावान तुम्ही टप्पा करताय आणि मनामध्ये श्रद्धा ठेवून आलेला आहात, भगवंतांविषयी जाणायला आलेले आहात की काय आहे भगवद्गीता. अनेक जणांच्या मनात अनेक प्रश्न असतील. मग भगवद्गीता अध्याय
जॉईन करताना सुद्धा अनेक प्रश्न असतील, पण निश्चित या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील, कारण तुमच्या मनात श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेनेच तुम्ही पुढे जाणार आहात. कारण भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. आणि म्हणूनच या टप्प्यावरून पुढे जाताना तुम्हाला लेव्हल 2 कृष्ण सेवक, मग कृष्ण साधक, श्रीला प्रभुपाद आश्रय, श्री गुरुचरण आश्रय, याच्यात थोडेसे काही नावांमध्ये बदल केलेत, पण त्याच्यानंतर लेव्हल 2 मग त्याला प्री भक्तिशास्त्री असं म्हटलं जातं. आणि मग जो दुसऱ्या लेवलवरती, तिसरा लेवल, चौथा आणि पाचव्या, अशा 5 लेवलवरती हा अभ्यास केला जातो. ज्या 5व्या लेवल्सवरती सुद्धा भगवद्गीता शिकली जाते, इन डेप्थ शिकली जाते, फिलॉसॉफिकली शिकली जाते, ज्याच्यात तत्वज्ञान आणि भगवद्गीता याचा समन्वय साधला जातो. असा हा सुंदर प्रिभक्तिशास्त्री, असा हा भक्तिशास्त्रीचा अभ्यासक्रम आहे. खूप सुंदर आहे हा आध्यात्मिक मार्ग आणि खूप सुंदर आहे हा आध्यात्मिक प्रवास. आणि म्हणून या प्रवासात तुम्ही आता बिगिनर्स आहात आणि तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी तयार करण्यासाठी निश्चितच हा एक प्रयत्न असेल. जसा हा तुम्हाला टप्पे दिसतायत, असे 5 टप्पे असतील. त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून जाणायचं आहे. मग तुम्ही म्हणाल की आता अध्ययन वर्ग सुरू केलेला आहे, तर तुम्हाला पुस्तकं विकत घ्यायला लागतील का? तर पुस्तकं विकत घ्यायलाच पाहिजे असं नाही. तुम्हाला इथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन सुद्धा फ्री ई बुक मिळतील. त्याच्यामध्ये भगवद्गीता जशी आहे तशी याचं PDF तुम्हाला ग्रुपवर शेअर केलं जाईल. त्यानंतर काही फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन आन्सर्स असं एक प्रश्नावलीचं, प्रश्न उत्तरांचं पुस्तक असेल आणि त्याचबरोबर आत्मसाक्षात्काराचं विज्ञान असं प्रभुपादांचं पुस्तक आहे. या सगळ्याला तुम्हाला जाणता येईल. एक मिनिट. तर हा सगळा प्रयत्न असेल, तर त्यातूनही कुणाला पुस्तकं विकत घ्यायची असतील त्यांच्यासाठी ही साईट आहे की तुम्ही या साईटवर जाऊन ऑनलाईन पुस्तकं विकत घेऊ शकता. मग तुम्हाला त्याबरोबर भगवद्गीता जशी आहे तशी ही मराठीत अवेलेबल आहे, त्या प्रश्नावलींचं पुस्तक आणि आत्मसाक्षात्काराचं विज्ञान, ह्या तिन्ही पुस्तकांबरोबर तुम्हाला एक जपमाळ जप बॅगेसकट फ्री दिली जाईल. अशी ही जी काही त्याची किंमत आहे, आता ही 600 किंमत आहे, ही आधीची पण तिथेच कुठेतरी असेल जवळपास, त्याच्यात फार काही बदल नसेल. पण तुम्हाला हे कुरिअरनी तुमच्या घरपोच मिळेल. एक आठवड्याभराचा कालावधी असेल, त्या आठवडाभराच्या कालावधीमध्ये तुम्हाला ही पुस्तकं तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही आपल्या वेबसाईटवर असलेलं हे भगवंतांचं, श्री श्री राधा गोविंदांचं दर्शन घ्या आणि त्यांना साष्टांग दंडवत करूया. आणि ही आपली अशी वेबसाईट कुठली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला जाणायचं आहे. ठीक आहे, ती वेबसाईट नंतर येईल. व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही कम्युनिकेट करणार आहात, संपर्क साधणार आहात, तर त्यासाठी तुम्हाला काही नियम पाठवले जातील. त्या नियमांशी प्लीज थोडंसं कनेक्टेड राहा, थोडं बंदिस्त राहा. कारण मग जसं तुम्ही खूप सुंदर अशा आध्यात्मिक प्रवासामध्ये आलेले आहात, तर मला नाही वाटत तुम्हाला काही सांगण्याची गरज आहे. परंतु कारण ती भाषा जी वापरली जाईल, जे काही तुमच्या मनात प्रश्न असतील ते विचारा, पण तिथेही कुठेतरी ग्रुप मेंबर्सला कॉन्टॅक्ट करण्याचा कुठेतरी लिमिटेड प्रयत्न. मग तुम्हाला प्रश्न असतील तर निश्चित मला, प्राची माताजींना विचारा. शक्यतो क्लासमध्ये माताजींना पण विचारा, कोहोस्ट असतील संजना माताजी त्यांना विचारा. सगळे खूप अनुभवी आहेत शिक्षक आणि कोहोस्ट, ते सगळे तुम्हाला मदत करतील. परंतु कुठेतरी तुमची ही भाषा शैली ही एक कुठेतरी त्याच्यामध्ये मार्दवता असू दे, रिस्पेक्ट असू दे आणि तुम्ही कुठल्याही प्रकारच्या गैरभाषेचा वापर करणार नाही याची काळजी घ्या. ह्या सगळ्या फॉर्मॅलिटीज म्हणून तुम्हाला सांगितल्या जात आहेत, पण सगळे मेंबर्स तुमच्यासाठी मदत करायला निश्चित असतील आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे ही मदत केली जाईल. जसं मी म्हटलं, टीचर आणि ऍडमिन हा असा आमचा सगळा ग्रुप आहे, अशी टीम आहे आमची सगळी, मराठीचं सुंदर कुटुंब आहे आणि या कुटुंबामार्फत हा अभ्यासक्रम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. बऱ्याच जणांनी आपल्या प्रतिक्रिया लिहिली आहेत, हे PDF तुमच्याशी शेअर केलं जाईल, त्यामुळे तेही तुम्हाला कळेल. झूम या प्लॅटफॉर्मवर तुमचा हा वर्ग, ज्या झूम ऍप तर्फे तुम्ही आज आलेले आहात, ज्या झूमची तुम्हाला लिंक पाठवली जाते, त्या लिंकवर क्लिक करून किंवा मग तुम्ही ID आणि पासवर्ड घालून येऊ शकता. तर असा हा झूम नावाचा ऍप आहे, ज्याच्यावरून आपण हा रोज वर्ग घेणार आहोत. त्याची लिंक तुम्हाला प्राची माताजी रोज पाठवतील. रोज अध्ययन वर्गाच्या आधी सुद्धा लिंक पाठवली जाईल. आणि मला असं वाटतं या बाकी फॉर्मॅलिटीज आहेत, तुम्ही अध्ययन वर्ग शिकायला आलेले आहात, अनलेस अँड अंटिल कोणाला काही बरं नाहीये, कोणाला काही त्रास होतोय, तर तुम्ही झोपून वगैरे किंवा ऐकलत तर गोष्ट वेगळी, परंतु तुम्ही भगवद्गीतेसारखं ज्ञान घ्यायला आलेले आहात, त्यामुळे तुम्ही उत्तम अशा पोस्चरमध्ये बसण्याची निश्चितच अपेक्षा असेल. प्रॉपर असा ड्रेस घालून, प्रॉपर अशा पोस्चरमध्ये, कारण तुम्ही भगवंतांचा उपदेश जाणता आहात. तिथे कुठेतरी त्याला रिस्पेक्ट देणं आणि त्या प्रकारे त्याचा मान राखणं हे अत्यंत आवश्यक आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण खूप महत्वाच्या आहेत.
आणि त्याच्यानंतर तुम्ही जसं मी म्हटलं तुम्हाला प्रश्न उत्तरांना तुम्हाला संधी दिली जाईल, तर तुम्हाला सगळ्या टीचर्स तुमच्या प्रश्नांची उत्तरं देतील. ललिता माताजी तुम्हाला सर्वात शेवटी अध्ययन वर्गाच्या रोज तुमच्यासाठी वेळ ठेवत जाईल, तिथे तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. आणि बाकी तसं म्हटलं तसे आमच्या टीमशी, माझ्याशी, प्राची माताशींशी संपर्क साधा. त्यानंतर व्हॉलेंटियर चॅट सपोर्ट नावाची सिस्टम आहे, ती सुद्धा तुम्हाला वेबसाईटवर अवेलेबल आहे. त्याचं एक छोटंसं जे काही चित्र येतं त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही त्या ऍप वरती जाऊ शकता, जे एक विजेट येतं आणि त्याच्यावरती तुम्ही जाऊ शकता, जिथे तुम्हाला ते व्हॉलेंटियर सुद्धा मदत करतील. जी काही तुम्हाला माहिती हवी असेल ती येईल. ही आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन जसं तुम्ही कोणी फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, ट्विटर या वेगवेगळ्या अकाउंटमधनं तुम्ही ही माहिती मिळवली असेल आणि त्याप्रमाणे जॉईन झाला असाल आणि हे सगळं तुम्हाला नाही मिळालं, याचा संपर्क नाही साधता आला, तर प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजींनी आपलं जीमेल सुद्धा तुमच्या बरोबर शेअर केलेलं आहे. तुम्ही त्यांच्याशी सुद्धा थेट जी ईमेल वरती संपर्क साधू शकता. मग आता तुम्ही ज्या इस्कॉन या संस्थेविषयी जाणता, ही संस्था सगळी देणगी स्वरूपावरती आहे. ज्या प्रभुपादांनी या संस्थेची निर्मिती केलेली आहे, अनेक पुस्तकं लिहिली आणि त्यांनी कधी मंदिरं बांधली, तर जेव्हा पुस्तकं लिहून झाली आणि त्यानंतर जे काही जी काही आर्थिक देणगी मिळत होती, त्या देणगीमधूनच या सगळ्या देवालयांची निर्मिती, या इस्कॉनची निर्मिती झालेली आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की फुल ना फुलाची पाकळी. तुम्हाला हे सगळा अभ्यासक्रम तुमच्यापर्यंत अगदी मोफत येणार आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही, निशुल्क आहे हा कोर्स. याच्या पुढचेही 5ही टप्पे हे निशुल्क आहेत. परंतु तुमची कृतज्ञता म्हणून, जसं आपण गुरुचरणी गुरुदक्षिणा देतो, तसं तुम्हाला जी काही देण्याची इच्छा असेल, 12व्या अध्यायात तुम्हाला माताजी खूप सुंदर प्रकारे भक्तीबद्दल जेव्हा सांगतील, तेव्हा तुम्हाला काही लिंक शेअर केल्या जातील. मग त्याच्यामध्ये तुम्हाला डोनेशन लिंक्स असतील, व्हॉलेंटियर्सच्या लिंक्स असतील, त्या सगळ्या तुम्हाला शेअर केल्या जातील. पण त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी काळजी घ्या, कारण बऱ्याच आपण म्हणतो जसे चांगली लोक आहेत तशी विकृत लोक आहेत जगामध्ये, आणि ती कुठल्या तरी वाईट मार्गाने आर्थिक आपली उन्नती करायला, आर्थिक अर्थार्जन करायला बघत असतात. तर त्या गोष्टींपासून सावध राहा. मग आमच्या या सगळ्या बँक डिटेल्स आणि सगळं तुम्हाला एकदम खात्रीचं असेल, तुम्हाला तो मेसेज येईल व्यवस्थितपणे. तुम्ही जे काही दान द्याल ते सत्पात्री असेल आणि ते व्यवस्थितपणे ते त्याच म्हणजे ठिकाणी पोहोचेल, याची तुम्ही पण काळजी घ्या आणि तुम्हाला सगळ्या प्रकारे त्याबद्दल मदत केली जाईल. त्यानंतर तुम्हाला वेबसाईटवर आपलं हे युट्यूब चॅनल आहे. तुम्हाला जे काही अध्ययन वर्ग तुमचे होतील, तुम्ही शक्यतो ते प्रत्येकाने लाईव्हली, म्हणजे आता तुम्ही संकल्प करणारच आहात 18 दिवसांचा, परंतु तुम्हाला ज्यांना जेन्युइनली काही कारणाने जर एखादा दिवस नाही जमलं तर ते रेकॉर्डिंग ऐकू शकतात. ते रेकॉर्डिंग युट्यूबवर जाणार आहे, कारण आपलं युट्यूबवरही चॅनल आहे. युट्यूबवर आपले 3 चॅनल्स आहेत. एक आपलं बाळकृष्ण चॅनल आहे, जे लहान मुलांचं आहे. त्यानंतर एक मोठ्यांचं, एक युथ म्हणजे युवा वर्गासाठी चॅनल आहे, आणि एक प्रौढांसाठी चॅनल आहे. तर या तिन्ही चॅनल्सवर ते अपलोड केले जातात आणि निरनिराळ्या प्रकारचे तुम्हाला ज्या इस्कॉन मधून निरनिराळ्या उपदेश केले जातात, जे काही बाकी उपक्रम, इव्हेंट्स, या सगळ्याची माहिती तुम्हाला याद्वारे केली जाईल. अशी ही वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्ही. त्यानंतर जसं मी म्हटलं की क्विज साठी तुम्हाला प्राची माताजी छान व्हिडिओ शेअर करतील, त्याची साईट शेअर कर. ती साईट अशी असेल, अशा प्रकारचं तुम्हाला असेल, आणि त्याच्यावरती या सगळ्या भाषा असतील. ही आधीची स्लाइड असल्यामुळे इथे मराठी नाहीये, पण मराठी इथे आहे. अनेक अजून भाषाही ऍड झालेल्या आहेत. तर तुम्ही तिथे जा, तिथे एनरोल करा. तुम्ही जो ईमेल आयडी रजिस्ट्रेशनच्या वेळी वापरला आहे तोच ईमेल आयडी आणि पासवर्ड घाला आणि त्या क्विजवर तुम्ही रजिस्टर करू शकता. सुरुवातीला कदाचित पहिले 2-4 दिवस तुम्हाला काही छोटे छोटे टेक्निकल इश्यूज येतील. तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट्स आम्हाला पाठवा. तुम्हाला जी काही मदत हवी ती सगळी केली जाईल. कुठलीही काळजी करू नका. तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांना उत्तरं मिळतील याची खात्री बाळगा. आणि त्यानंतर तुम्ही त्या क्विजला जाऊ शकता. त्यानंतर प्रत्येकाने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करून हा कोर्स केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला त्या प्रकारे त्या क्विजवरती सुद्धा रजिस्ट्रेशन ज्यांनी केलं आहे तोच ईमेल आयडी वापरला तर तुम्हाला ते जास्त सोयीचं होणार आहे. आणि अशा प्रकारे मग तुम्ही मी सुरुवातीला जी प्रार्थना म्हटलेली आहे, सगळे गुरुमंत्र आणि प्रार्थना रोज म्हटली जाईल. आणि हा जो आहे हा पंचतत्व मंत्र आहे, जो हरे कृष्णाचा महामंत्र मी म्हटला, त्या महामंत्राच्या आधी हा पंचतत्व मंत्र म्हटला जातो, की जिथे प्रत्यक्षची चैतन्य, श्री चैतन्य महाप्रभू आणि त्यांच्याबरोबर नित्यानंद प्रभू, मग अद्वैत गदाधर आणि श्रीवासादी, जे प्रत्यक्ष भगवंतांच्या आंतरिक शक्ती आहेत, भगवंतांचे विस्तार हे बलराम, हे नित्यानंद प्रभूंचे, आणि प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू हे कृष्णांचे अवतार आहेत. तशा या सगळ्यांचं स्मरण केलेलं आहे. आणि या सगळ्यांचं स्मरण करण्यासाठी हा
पंचतत्व मंत्र म्हटला जातो, तो तुम्हाला निश्चितच अध्यायामध्ये माताजी याबद्दल माहिती देतील. जो मंत्र आहे, जय हो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद, अशा या भगवंतांचं स्मरण केलं जातं. आणि त्यानंतर हे बाकी सगळे मंत्र आहेत ते सुद्धा म्हटले जातात. आणि या पंचतत्व मंत्रानंतर रोज हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, अशा या 16 बीजाक्षरी अशा मंत्राचं मंत्र जपला जातो. आणि अशा प्रभुपादांनी सांगितलंय, मग पूर्वी 64 अशा माळा केल्या जायच्या, परंतु प्रभुपादांनी शिथिल करत काही नियम इस्कॉनचे, मग मिनिमम सगळ्यांनी रोज 16 माळा कराव्या. असं कधी तर जेव्हा तुम्ही पुढच्या टप्प्यांवर जाल तेव्हा. पण सुरुवात कधी? सुरुवात एखाद्या 5 मिनिटं 10 मिनिटं, जसं तुम्ही नामस्मरण, कारण या कलियुगाचं महामंत्रच नामस्मरण आहे, हो यज्ञच नामस्मरण आहे. आणि अशा या यज्ञाला तुम्ही या यज्ञाचा संकल्प करता आहात. आणि म्हणून हा प्रत्येकाने मनामध्ये संकल्प करायचा आहे. मी सगळ्यांना अनम्यूट करू शकत नाही, पण मंत्र म्हणताना मी सगळ्यांना अनम्यूट करते. तर सगळ्यांनी मनामध्ये हा संकल्प करा की पुढचे 18 दिवस सलग अखंडितपणे कुठलाही प्रकारचा खंड न करता मी या प्रत्येक अध्ययन वर्गाला श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या अध्ययन वर्गाला मी त्यांच्या आशीर्वादाने निश्चितच रोज उपस्थित राहीन, अशा अर्थ स्वरूपाचा जो हा जिथे संकल्प केलेला आहे, असा संकल्प तुम्ही करा. श्री श्री राधा गोविंद आणि श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन करून हा संकल्प तुम्ही करा. हा अखंड यज्ञ करण्याचा तुम्ही संकल्प करताय, कारण अध्याय हे एकमेकांशी जोडलेले आहेत. जसं माळेतले मणी असतात तसे हे 18 अध्याय एकमेकांना गुंफलेले आहेत. आणि म्हणूनच एक अध्याय झाला, 2 अध्याय, तिसरा, चौथा, याच्यातनं नाही फक्त ज्ञान मिळणार आहे, कारण प्रत्यक्ष या भगवद्गीतेचं जी विभागणी झाली आहे, कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग. मग कर्मयोगालाच फक्त जाणून नाही चालणार, फक्त भक्तियोगाला जाणून नाही चालणार. जेव्हा तो ज्ञानयोग जाणला जाईल तेव्हा ते ज्ञान परिपूर्ण होणार आहे. म्हणून शेवटच्या 18व्या अध्यायापर्यंत जो ज्ञान घेईल तो ज्ञानाने परिपूर्ण होणार आहे, असा हा यज्ञ तुम्ही करता आहात. आणि या यज्ञ केल्यानंतर प्रत्येकाने तुम्ही सगळ्यांनी 3 वेळेला माझ्या बरोबर हरे कृष्णाचा महामंत्र म्हणूया आपण. त्यासाठी मी सगळ्यांना अनम्यूट करते आणि 2 मिनिटं अनम्यूट करून मी पुन्हा तुम्हाला म्यूट करेन. सगळे हरे कृष्ण म्हणू शकता. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम हरे कृष्ण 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 हरे राम राम हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम खूप आनंद आहे. हरे कृष्ण सगळ्यांना, हरे कृष्ण. खूप आनंद आहे. सगळ्यांनी खूप सुरेखपणे हा संकल्प केलेला आहे, त्यासाठी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आहे. आणि अशाच प्रकारे हा संकल्प केलेला आहे, या संकल्पाला सगळ्यांनी जागून राहा. आणि त्याच प्रकारे 18 अध्याय हे अगदी अखंडितपणे व्यवस्थित त्याचं ज्ञान घ्या. यासाठी तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा आहेत. आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण हा वर्ग सुरू केलेला आहे. भगवंतांचे आशीर्वाद आहेत आपल्याला, आणि असाच हा यज्ञ तुम्ही खूप सुंदरपणे पूर्ण कराल. त्यासाठी मग तुम्हाला बरेच प्रश्न मनामध्ये असतील, तर ते प्रश्न, हे थोडेफार प्रश्न इथे काही आहेत, तुमच्या मनातले प्रश्न मी निश्चितच घेईन. पण तुम्हाला विचारायचं असेल, मग हा फ्री कोर्स आहे, तर वेअर कॅन आय बाग, म्हणजे मी कुठे पुस्तकं खरेदी करू शकेन, ज्याच्याविषयी तुम्हाला आधीच मी सांगितलेलं आहे. त्यानंतर मग हे सर्टिफिकेट म्हणजे नक्की काय आहे, आणि मला हे कधी मिळणार आहे, आणि मला याचा उपयोग काय आहे, ते तुम्हाला हे तुमच्या संग्रही ठेवता येईल. तुम्हाला हे तुमच्या या आध्यात्मिक प्रवासामधली ही एक कुठेतरी आठवण आहे. आणि जेव्हा तुम्ही ही क्विज द्याल तेव्हाच तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला क्विजेस सोडवणं हे निश्चितच बांधिलकी आहे त्याची. मग नामनिष्ठ प्रभूजींच्या स्वाक्षरीने तुम्हाला हे सर्टिफिकेट तुमच्यापर्यंत, श्रद्धावान हा टप्पा तुम्ही यशस्वीपणे पार केला आहे, असं हे तुम्हाला सर्टिफिकेट ऑफ अप्रिसिएशन सगळ्यात शेवटी 18 अध्याय झाल्यानंतर निश्चित तुमच्यापर्यंत डाउनलोड सर्टिफिकेट असा
मेसेज येतो आणि तुम्ही हे सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता, तुमच्या संग्रही ठेवू शकता. ते सर्टिफिकेट देऊन तुम्ही पुढच्या टप्प्यावर येऊ शकता, दुसऱ्या टप्प्यावर सर्टिफिकेट मिळतं, त्या सर्टिफिकेटने तिसऱ्या टप्प्यावर असा हा प्रवास चालू राहतो. आणि म्हणूनच त्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच मार्ग सांगितले जातील. भक्ती सदाचार, भक्तिशास्त्री, यासाठी तुम्हाला माताजी नंतर ही माहिती पुढे देतील. आता कुठल्याही प्रकारे कन्फ्युज होऊ नका, म्हणून फक्त या टप्प्यांची थोडक्यात माहिती दिली आहे, तीच लक्षात घ्या आणि तुम्हाला सगळी माहिती सखोलपणे ग्रुपवर सुद्धा शेअर केली जाईल. तर तुम्हाला सर्टिफिकेट मिळवण्यासाठी तुम्ही किती वेळेला ती फीस देऊ शकता. मग तुम्हाला 80% मार्क मिळवायला पाहिजे असतात, पण तुम्ही एकदा द्या, दोनदा द्या, मग 100% मिळेपर्यंत तुम्ही तेवढी क्वीज अटेम्प्ट करू शकता. उद्दिष्ट काय आहे की तो अध्याय तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचावा आणि तुमची एक उजळणी व्हावी, असं त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे तुम्ही तो अध्याय सोडवू शकता. मग मी इंटरनेट, झूम, ऑनलाईन या सगळ्यात मला आता कोविडचा, जसं आपण म्हणू, कोविडच्या या कठीण परिस्थितीमध्ये ब्लेसिंग इन डिस्गाईज, कुठेतरी आपल्याला आशीर्वादही मिळालेत या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये. कसले? तर या ऑनलाईन उपक्रमांचे. कारण याचा कुठेतरी आपल्याला ऍडव्हान्टेज मिळालेला आहे. म्हणून घरात बसून आज आम्हाला, म्हणजे आज भगवंतांच्या कृपेने आम्हाला ही भगवद्गीता तुम्हाला शिकवण्याची संधी मिळते आणि तुम्हाला घरात बसून हा भगवंतांचा उपदेश ग्रहण करता येतोय. इतका सुंदर अशा या संधीचा तुम्ही लाभ घेतात, खूप आनंद आहे. आणि म्हणूनच असा हा लाभ घेण्यासाठी ज्यांना इंटरनेट किंवा झूम आत्ताही कुणाला माहिती नसेल त्यांना आपण मदत करू. आणि तुम्हाला रोजही काही टेक्निकल इश्यूज आले, झूम लिंक तुम्हाला जॉईन नाही करता आली, ती प्लीज कृपया आमच्या ऍडमिनच्या संपर्कात या आणि संपर्क साधून तुम्ही त्याप्रमाणे विचारू शकता. मी कधीही यापूर्वी भगवद्गीतेचा कोर्स अटेंड केलेला नाहीये, तर मला खरंच काही आवश्यक आहे का त्याविषयी अभ्यास करणं? काहीही आवश्यक नाहीये. तुम्हाला संस्कृतही येण्याची आवश्यकता नाहीये, तुम्हाला आध्यात्मिक ज्ञानही येण्याची आवश्यकता नाहीये, कुठल्याच प्रकारची सक्ती नाहीये, कुठल्याही प्रकारच्या क्वालिफिकेशनची गरज नाहीये भगवद्गीता शिकण्यासाठी. कोणीही कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा मनुष्य येऊ शकतो इथे. फक्त मनामध्ये श्रद्धा हवी आहे त्या व्यक्तीच्या. आणि म्हणूनच हा सगळ्यांसाठी हा उपक्रम अतिशय ओपन आहे, खुला आहे सगळ्यांसाठी. भगवंतांचा हा ज्ञानाचा खजिना, भगवंतांनी जो काही ज्ञानाचा प्रवाह दिलाय, हा सगळ्यांसाठी खजिना हा खुला आहे आणि म्हणून हे ज्ञान सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही काही अभ्यासाची गरज नाहीये, तुमच्यापर्यंत हे ज्ञान अगदी सहजपणे पोहोचेल. पण मग घाई करू नका की पहिला अध्याय झाला आहे आणि मी आता सोडतो, दुसरा अध्याय झालाय मी सोडून देतो. नाही, तुम्ही तेवढ्या पेशंटली आणि तुम्ही तेवढं, कारण तुमच्या मनात प्रश्न असतील, मग पहिल्याच अध्यायात तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही. कारण जो कर्मयोग आहे तो कर्मातूनच भक्ती सांगतो, जो भक्ती योग आहे तो भक्ती मार्ग सांगतो आणि जे ज्ञान तुम्ही घेणार आहात तो ज्ञानयोग तुम्हाला सांगणार आहे. मग प्रत्येक अध्याय हा एकमेकांशी गुंतलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक अध्याय जाणूनच ते ज्ञान की मला हे मिळालंच नाही आणि काहीतरी डोक्यामध्ये जर तुम्ही काही कल्पना ठेवून याल तर मग तुम्ही थोडंसं, तुमची जर कुठेतरी निराशा झाली, तसं होण्याचे कधी कधी काही होऊ शकतं, पण तुम्ही तसं मनात ठेवून येऊ नका. हाच तुम्हाला सांगण्याचा उद्दिष्ट आहे. कारण आमचा प्रामाणिक प्रयत्न हा आहे की हे ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचावं. म्हणून मध्येच कुठेतरी खंडित करू नका हा ज्ञानाचा प्रवाह घेणं आणि त्याप्रमाणे तो यज्ञ चालू ठेवा आणि अखंड 18 दिवस हा क्लास व्यवस्थितपणे अटेंड करा. मग तुम्हाला ज्यांना प्रश्न विचारायचे ते हँडरेज करू शकतात सगळ्यात शेवटी, ज्यांना संजना माताजी अनम्यूट करतील आणि त्याप्रमाणे तुम्ही संपर्क साधू शकता. तुमच्या टीचरना विचारा, ते सगळी तुमची उत्तरं देतील. त्यांना माहिती नसेल तर त्या त्यांच्या सिनियर माताजी प्रभूजींकडून आम्ही तुम्हाला उत्तरं देतो. त्यानंतर हे सपोर्ट सिस्टम आहेत, वेबसाईट आहेत आणि नाहीतर नामनिष्ठ प्रभूजींचा सुद्धा ईमेल आहे. त्याच्यानंतर कुठले रिस्ट्रिक्शन्स आहेत का? कुठल्याही प्रकारची बंधनं नाहीयेत. मी इस्कॉनचा हा कोर्स जॉईन केलाय तर मला कुठलीही बंधनं आहेत का? नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारची बंधनं या प्राथमिक लेवलवर तरी नाही. सर्वजण येऊ शकतात, पण जेव्हा जसं ज्ञान घ्याल त्याप्रमाणे तुम्ही जाणाल या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स काय आहेत, जे रिस्ट्रिक्शन्स काय आहेत, जी इस्कॉनची अगदी महत्वाची रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स की मद्यपान करू नका, मांसाहार करू नका, परस्त्रीशी संबंध ठेवू नका आणि जुगार खेळू नका, ही खूप महत्वाची रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स तुम्हाला माताजी सांगतील आणि त्याप्रमाणे मग तुम्ही त्यांना जाणून त्या प्रकारे हे करा. पण आता तुम्हाला सुरुवात करण्यासाठी कुठल्याही प्रकारची रिस्ट्रिक्शन्स नाही आणि अशा प्रकारे तुम्ही या कोर्समध्ये सामील झालेले आहात आणि तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते. सगळ्यांनी मला ऐकून घेतल्याबद्दल सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. तर तुमचा वर्ग, जसं मी म्हटलं, माताजींचं नाव ऑलरेडी सांगितलंय, संजना माताजी तुमच्या बरोबर असतील.
मी शेअरिंग थांबवतेय, तुम्हाला याचं रेकॉर्डिंग मिळणार आहे. मी रेकॉर्डिंग पण थांबवते, तुम्हाला या सगळ्याचं रेकॉर्डिंग